समस्या ही दिसान दीस वाडत आहा। धारगळ ही वाढत्या लोकवस्तीची गांव असा आणि भाडोत्रींची संख्या खूप वाढलेली आहे आणि भाडोत्रीची संख्या खूप वाढलेली आहे आणि प्रत्येक लेबराक किंवा ते रावणाऱ्या लोकांक हे एनवायरमेंट करून सुद्धा पंचायतीन ग्रामसभेन सुद्धा लोकांक सांगान सुद्धा हे लोक सकाळच्या वेळा हाडटात आणि हे गार्बेज हैसर उडयतात। एक जागा पहिली फुडें आसली ती जागा पंचायतीन होल्ड करून दवरली, पण तरी असताना ती होल्ड केल्या असताना पंचायती आता हे लोक आहात ते परत आसलीशी ही जागा नवीन शोधली आणि ही वाढत आहा। हेचेर निवारण कसा करता हो मोठो प्रश्न सरकाराकच न्हय, पंचायतीक न्हय तर लोकांक सुद्धा पडटा। पण हेचेर निवारण कसा जावपाचा ह्या बद्दल खेद दिसता आणि अशा परिस्थितीची जर अशीच जर हे गार्बेज जर वाढत गेली जाल्यार रोगराई वाढान लोकांक त्रास जातलो। त्रास जाल्या कारणान कसले रोग जातीत आणि काय जातीत कोविड-19 न्हय कोविड-21 सुद्धा जावंक शकता। त्यामुळे हेचेर काहीतरी लक्ष केंद्रित करून संबंधित खात्यांनी हेचे निवारण करपाचा अशी माझी एक कळकळीची विनंती आहे। आम्ही धारगळ 2 खांब्याच्या वाठारान आसात आणि ह्या वाठार फाटल्या तत्कालीन आपले उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर हांणी स्वदेश दर्शन योजनेच्या अंतर्गत गोवा पर्यटन विकास महामंडळाच्या वतीन केंद्र सरकारचो निधी वापरून हो रस्तो सुशोभित केल्लो आणि ताचेर करोडो रुपये खर्च केले। पण आयज ह्या सुशोभीकरण केल्ल्या परिसराक जर नजर मारली तर कचरा आणि गार्बेज प्रकल्प जालो की काय अशी नजर ह्या ठिकाणी दिसता। ह्या वाठारात पंचायतीन CCTV लायले तरीही लोक कचरो हांगासर भयंकर उडयत आसा आणि दुर्गंधी पसरलेली आसा, परिसरात लोकवस्ती आसा। पूण हाचेर सरकारान लक्ष दिताना जर CCTV बसयले आणि CCTV जर जे चित्रीकरण झाले आसतले कोण गार्बेज हांगासर उडयता तांचेर कारवाई करपाची गरज आसा। हांगासरले लोकल जे स्थानिक आपले माजी सरपंच रोहिदास हरमलकर आसात आणि तांणी ह्या विशयी सांगला की ज्या पद्धतीन हो गार्बेज उडयता त्या ह्या वाठारान व्हडा संख्येन लोकसंख्या वाढलेली आसा, भाडेकरू आसात आणि कदाचित भाडेकरू प्लास्टिक पिशव्यामध्ये आपलो घरातलो कचरो हांगासर उडोवपाची शक्यता आहे। सरकारान हाचेर ताबडतोब लक्ष दिवन हो कचरो मुक्त गांव करचो अशी ह्या माध्यमांतल्यान आमी मागणी करता। हांव निवृत्ती शिरोडकर, गोमंतक TV खातीर।